आज आम्ही ह्या व्हिडिओत आंबाड्या लोणचे करचे पळोवया। हे आंबाड्या लोणचे करचे काम जाय 1/2 किलो आंबाडे धुवन सुके कन पुसून बारीक तुकडे कापून घेवका। आणि जाय 1 चमचो मिरसांगे पिठो, 1 चमचो सासवा दाळ, अर्ध चमचो हळदी पिठो, 1 हिंगा खडो, अर्ध चमचो मेथी, 1 होड चमचो मोठे मीठ आणि अर्ध वाटी तेल। सगळ्यात पहिली 1 चमचे तेलात मेथी जर अशी तांबडी जातपर्यंत भाजून घेवका। भाजील मेथी निविल की ताजी बारीक पिठ करून घेवका। हो मेथी पिठो तेलाचो हरवो वास वच्चाक वाफ येतपर्यंत हुन करून घेवका। आता हे तेल अर्ध निविल की तातूंत हिंग घालका, सासवा दाळ घालका, मिरसांगे पिठो आणि हळदी पिठ घालका आणि हिंग करगत पर्यंत सगळी मिक्स करून घेवका। शिंदून दवरील आंबाड्या तुकड्याक मीठ घान मिक्स करून घेवका। मीठ बरे मिक्स जाल की तातूंत मेथी पीठ घालका। सगळे मसाल मिक्स करून दवरील तेल घालका आणि हो मसालो आंबाड्याक चारी वाटेन लागचेशी बरेकन मिक्स करून घेवका। आंबाड्या लोणचे रेडी आसा। हे एअर टाइट बाटलेत ना जाल्यार लोणच्या भरणीत काडून दवरका आणि 3 दिवसानंतर वापरच्या काडका। तुम्ही बी आमगेल पद्धतीन आंबाड्या लोणचे ट्राय करा। कशी लागली पण कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।